हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण तवा कोळंबी मसाला बनवणार आहोत। तर त्याच्यासाठी मी 200 ग्रॅम मी या कोळंब्या घेतलेल्या आहेत। तर त्या आता आधी आपण स्वच्छ करायचे आहेत, कारण की त्याच्या पोटामध्ये ही जी घाण असते तर ती आपल्या पोटात गेल्यानंतर आपल्याला त्रास होतो। तर त्याच्यासाठी आधी आपण ती क्लीन करून घेऊया। तर क्लीन करण्यासाठी आपल्याला ते पूर्ण त्याचं कोळंबीचं पोट फाडायची गरज नाही। ते जरासं असं केल्यानंतर सुद्धा ती घाण आहे ती अशी बाहेर पडते। अशा प्रकारे आपण आता ते सर्व स्वच्छ करून घेऊया। आपण आता तवा कोळंबी मसाल्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया। इथे मी हा मोठा टोमॅटो कट करून घेतलाय, 3 मिरच्या कट करून घेतल्या, त्या उभ्या चिरून घेतल्यात मी। कढीपत्ता, 2 मोठे कांदे घेतलेत चिरून, कोथिंबीर, कोळंबी आहे, काळी मिरी पावडर आहे आणि गार्लिक आणि जिंजरची पेस्ट वापरणार आहोत। आणि त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत। तर मी ही लाल मिरची पावडर, ती कोणतीही घेतली तरी चालेल, गरम मसाला आणि हळद, आणि फोडणीमध्ये आपण थोडं राई जिरं टाकणार आहोत आणि हे मोठी वेलची टाकणार आहोत। आता इथे मी हा तवा गरम करत ठेवलेला आहे। तर त्याच्यामध्ये आता आधी आपण 2 चमचे तेल टाकूया। तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये राई, जिरं आणि इथे मी हे मोठी वेलची म्हणजे दगडफूल घेतलेला आहे। तर आता ते गरम होऊ दे। एका साईडला आपण कढीपत्ता टाकणार आहोत। आता राई जिरं चांगलं फुलल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये मिरची ऍड करूया। सगळं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता ह्या हिरव्या मिरच्या टाकणार आहे आणि लगेचच आपण कांदा टाकायचा आहे, नाहीतर मग त्या मिरच्या उडतात सगळीकडे, चटका बसतो। फ्राय करून घेऊया चांगलं। आता कांदा चांगला फ्राय झालेला आहे। तर मी कांद्यातच हळद, लाल चिली पावडर म्हणजे लाल मिरची पावडर आणि ह्या चमच्याचं प्रमाण घेतलेलं आहे, 1.5 चमचा गरम मसाला, पण आता ते फ्राय करून घेऊया। फ्राय केल्यानंतर हा जो टोमॅटो घेतलेला आहे तो टाकते त्याच्यात। त्याच्यानंतर लसूणची पेस्ट आहे, लसूण पेस्ट, त्याच्यानंतर गार्लिकची पेस्ट आहे म्हणजे जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे। टोमॅटो आता त्याच्यामध्ये पूर्ण असे विरघळले पाहिजेत, म्हणून मग ते सारखं प्रेस करायचं। टोमॅटोची चांगली पेस्ट झाल्यानंतर मग त्याच्यानंतर आपण त्याच्यात कोळंबी टाकूया। आता आपले टोमॅटो चांगले विरघळलेले आहेत। मी त्याच्यामध्ये आता या कोळंबी टाकते। मिक्स करून घेऊया चांगलं।
आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकले, त्याच्यामुळे शक्यतो तिखट लाल मिरची पावडर टाकायची नाही, मग ते खूप तिखट होतं. आता आपण त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि आपण आता ते झाकण ठेवून बंद करूया. आता आपण ते 15 ते 20 मिनिट स्लो फ्लेमवर चांगलं शिजत ठेवूया. आता जवळजवळ 10 मिनिटं झालेली आहेत, तर आपण आता चेक करून घेऊया. मस्त आपली कोळंबी सुद्धा शिजलेली आहे आणि मसाला सुद्धा छान लागलाय त्याला. छान असं परतून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. तवा कोळंबी मसाला आता जवळजवळ तयार झालेला आहे. तर आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. खूप असा मस्त त्याचा सुगंध येतोय. तुम्ही आता तवा कोळंबी मसाला घावण्याबरोबर, तांदळाच्या भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर, भाताबरोबरही खाऊ शकता. खूप सुंदर लागतो. आपला आता तवा कोळंबी मसाला तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की लिहून कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.